नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे MNikhil sKitchen मराठी। आजची रेसिपी ही कोलंबी रस्सा आहे आणि हा झणझणीत रस्सा कसा झालाय तो तुम्ही पाहू शकता। कलरवरूनच त्याचा अंदाज येत आहे की किती झणझणीत झालेला आहे हा रस्सा। सुरुवात करूया की कसा बनवतात हा झणझणीत रस्सा। स्टेप बाय स्टेप तुम्ही पाहून घ्या। थोडीशी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, 2 चमचे मसाला, हळद, हिंग आणि आंबोशी, थोडंसं मीठ। आता तेल मिक्स करून आपण हे पूर्ण एकत्र करून घेणार आहोत आणि थोडा वेळासाठी साइडला ठेवणार आहोत। आता पॅन मध्ये आपण तेल घेणार आहोत। तेल गरम होताच आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत आणि लसूण परतून झाल्यानंतर जे मिश्रण आहे कोलंबीचं ते आपण ह्याच्यामध्ये एकत्र करून परतून घेणार आहोत पूर्ण। आता आपण नारळाचं जे वाटण आहे, मिरची, कोथिंबीर आणि ओला नारळ हे आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेत आहोत। चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊन एक थोडीशी स्टीम देऊन त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करणार आहोत। आता आपण सोललेले बटाटे ह्यामध्ये एकत्र करत आहोत आणि मिश्रण पुन्हा एकदा परतून घेणार आहोत। पाणी ॲड करून उकळ घेऊन आपण पूर्ण मिश्रण शिजवून घेणार आहोत। प्रेक्षक वर्गावर जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सगळ्यांना हे व्हिडिओ पाहता येतील। कोलंबी रस्साची झणझणीत रेसिपी मी व्हिडिओच्या शेवटला लिहून पूर्ण प्रकारे सांगितलेली आहे, तर ती तुम्ही पाहायला विसरू नका। तर असा हा कोलंबी रस्सा झणझणीत तयार झालेला आहे। तुम्ही पाहू शकता किती चांगला कलर आलेला आहे आणि अप्रतिम असा सुगंध इकडे पसरलेला आहे आणि तोंडाला खूपच पाणी सुटलेलं आहे। तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून खूप सारे लोक हा व्हिडिओ पुन्हा पाहू शकतील आणि अशीच रेसिपी बनवू शकतील। धन्यवाद।